नमस्कार मित्रांनो, कदम ॲग्रो गोट फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण एक प्रयोग करत आहे, त्याचा विषय असा आहे की लहान जी करडं आहेत त्यांना एक उत्तम प्रतीचा आहाराची त्यांना पूर्तता करण्यासाठी आपण एक नियोजन करत आहोत. तर ते नियोजन पुढीलप्रमाणे आहे. बऱ्याच फार्मवाल्या लोकांना ही समस्या येते की करडांची वाढ ही व्यवस्थित होत नाही, त्यामुळं पुढचं उत्पादनही कमी पडतं आणि वाढ न झाल्यामुळं त्याच्यात काही जोश दिसत नाही. तर त्यासाठी काय करायचं, शेळीच्या दुधाबरोबरच पिल्लांना जे आपली शेंगदाणा पेंड असते त्यासारख्या गोष्टी वापरून पाहाव्यात. त्यासाठी एक महिना वय पाहिजे त्या पिल्लाची. तर कृती पुढील प्रमाणे, शेंगदाणा पेंड घ्यायचे, कमीत कमी एक चार पिल्लं असतील तर एक 100-150 ग्रॅम शेंगदाणा पेंड घ्यायची. पर पिल्लू 25 ग्रॅम ह्या प्रमाणे जरी घेतले तरी चालेल. ती भिजवायची, भिजल्यानंतर ती पेंड अशी दिसेल. तर भिजायलासाठी त्याला एक अर्धा एक तास भरपूर होतो. त्यातून ती भिजल्यानंतर ते स्वच्छ भांड्यातच भिजत घालायची. नंतर दूध घ्यायचं 1 लिटर, किंवा जशी तुमची रिक्वायरमेंट असेल, जास्त असेल तर जास्त घ्या, 2 लिटर घेतले तरी चालेल. तसे त्याप्रमाणे पेंड वाढवायची आणि ही एकत्र दोन्ही मटेरियल आहे, दूध आणि पेंड यांना आपण म्हणजे बरोबर मात्रात जेवढी गरज आहे क्वांटिटी तेवढी घ्यायची आणि त्याप्रमाणे त्यांना एकत्र करायचे दूध आणि पेंडला. आता हे मिक्स करत आहोत आपण. तर मिक्स करताना एक काळजी घ्यायची की ते बरोबर चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्याच्यात एखादं समजा चुकून शेंगदाणपेंडमध्ये खडा वगैरे किंवा काही एखादी गोष्टी येऊ शकते, त्यासाठी ते मिक्स करताना जर आपण हाताने चेक करायचं आणि त्यातून आपल्याला कळलंच की बाबा पुढं त्यात काय आहे का काय. तर आणि जी आपली शेंगदाणपेंडची आहे ती पाणी टाकून जरा धुवून त्यात हे करा, म्हणजे ते वाया जाणार नाही याची आपण पूर्णपणे दक्षता घेतली पाहिजे. आता आपण हे मिक्स करत आहोत. तर चेक करायचं मिक्स करताना की त्यात काय आहे का नाही तर ती जनावरांच्या पोटात गेल्यानंतर दुसरा आजार उद्भवू शकतो, तर त्याची पूर्णपणे काळजी घ्यायची. ती चांगल्या प्रकारे मिक्स झालं पाहिजे. आणि जरी चांगल्या प्रकारे जर मिक्स झालं तर ती लहान करडांना कळत नाही की बाबा हे दूध आहे का, ही पेंड मिक्स करून गेली. आणि करडांचं वय कमीत कमी 1 महिन्यापेक्षा जास्त पाहिजे ही द्यायला द्यायसाठी. कारण जर आपण 1 महिन्याच्या अगोदरच्या पिल्लांना दिली तर त्यांची जी पचन इंद्रिय असते तेवढी सक्षम नसतात की या गोष्टी ते ऍक्सेप्ट करतील असे. त्यासाठी 1 महिन्याच्या पुढील करडांना द्यायची. आणि ही जर तुम्ही करडांना देत असाल तर करडांमध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे इफिशियन्सी कमी तुम्हाला जाणवणार नाही, त्यांच्यात चांगल्या प्रकारे त्यांची वजन वाढ होईल. आणि शेळीचं तर दूध आहेच आहे, तर ही शक्यतो रात्रीचा द्यायचा फॉर्म्युला. फक्त ही काळजी घ्यायची की जास्तच एकदम द्यायचं नाही बाबा त्याने फुगल असं काय होईल, याची पूर्णपणे आपण दक्षता घेतली पाहिजे. तरच हा फॉर्म्युला यूज करा, म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणात करा. आणि जी ईदची बोकड तयार करतात ते सुद्धा करू शकतात. फॉर्म्युला चांगल्या प्रकारे आहे, कमी खर्चातला आहे. आणि ज्या शेळ्या समजा शेळ्याची कोणाची बॉडी बनत नाही किंवा शेळ्या म्हणजे कोण, बरेच मित्रांचे प्रश्न असतात की शेळ्यांची आमची वाढ होत नाही म्हणजे किंवा त्यांची बॉडी बनना, तर तीही करू शकतात. चांगल्या प्रकारचं आहे. त्यात जर समजा ईच्या बोकड्यासाठी असेल तर त्यात अंड फोडूनही टाकतात. अंड वगैरे जर फोडून टाकलं तर अतिशय चांगलं होतं. पण ती कसं, तो खर्च एवढ्या प्रमाणात करा की आपल्याला परवडेल. असा जास्तच असा अगडबम खर्च करून आपल्याला परवडणार नाही याची पण काळजी घ्या की ते प्राणी आपल्या तेवढ्या पैशाला विकला गेला पाहिजे. तर समोर तुम्हाला दिसतच आहे ते मिक्स करायचं चाललेलं आहे. आणि नंतर मिक्स झाल्याच्या नंतर एक छाननी घ्यायची गाळण, त्या गाळणीने सुद्धा आपण गाळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं होतं, जर चुकून जर एखादा राहिला तर जर शेंगदाण्याच तुकडा असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर समजा ते खडा वगैरे जर काय असेल तर त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि दूध पाजताना एक अजून एक काळजी घ्यायची की म्हणजे त्याच्या नरड्यात घातल्यानंतर ते लहान करडा ठसका वगैरे लागतो, तर ते ठसका लागून मरू नये, नाही तर दूध पाजता पाजता इतर प्रॉब्लेम तयार होऊ शकतात. तर याची आपण दक्षता घ्यायची आहे. आणि आता आपण ही गाळून घेऊया का गाळणीने. तर एक फिल्टर, एक बार फिल्टर केलं तरी चालू शकते, काही अडचण येत नाही तशी. तर फिल्टर करून घेऊ आपण याला.
तर फिल्टर केल्याचा एवढा फायदा असा होईल की आपल्याला त्यात काही आपल्याला शंका राहणार नाही. आणि जर समजा त्यात एखादी बारीक बर असेल तर ती काढली नाही तरी चालेल, फक्त त्यात असे दगड वगैरे असू नयेत किंवा काय कोणता तुकडा असू नये, ती चांगल्या डब्यात साईडला ठेवायची. जर चांगली चांगली असेल तर त्यात परत पाणी टाकून आपण वरचं पाण्याबरोबर घेऊ शकतो, दगड दगड खाली राहू शकतो, म्हणजे पेन आपली वाया जाणार नाही याची एक आपण दक्षता घेतली पाहिजे. तर मित्रांनो याचा फायदा काय होतो की आपल्या म्हणजे प्राण्यांची जी म्हणतात ना लहान करणं त्यांच्या वाढ होईना वाढ होईना, तर बंदिस्त फार्म मध्ये हे तर 100% गरजेचं फॉर्म्युला आहे. आणि हे असं आहे की याच्यात कॅल्शियमची पूर्णपणे पूर्तता होते. तुम्ही कॅल्शियमची जर तुमच्याकडे कॅल्शियम असेल ऑस्ट्रोवेट सारखं एखादा काय तर तोही मिक्स करू शकताय, पण ती पुढच्या प्राण्यांना त्याची सवय लागली पाहिजे, नाहीतर ती पिणार नाहीत. पण तुम्ही मिक्सही करू शकता, याचं बरेच प्रमाणात प्रकारे तुम्ही उपयोग करू शकताय. आणि हे जर तुम्ही डेली जर सकाळ संध्याकाळ केलं तर वजन वाढीत मला नाही वाटत की कोणती गोष्टी कमी राहू शकते. तर ही आम्ही कदम ऍग्रो गोट फार्मिंग यूट्यूब चॅनल यातर्फे आम्ही प्रक्षेपण करत आहेत, म्हणजे हे आम्ही स्वतः करतो. आम्ही यामुळे याचा आम्ही पुढील आमच्या मित्रांना याचा फायदा व्हावा याच्या गोष्टीने आम्ही याचं तुम्हाला माहिती सांगत आहे. तर जी लहान करड आहे त्यांना कमीत कमी 3 महिने, 1 महिन्यामध्ये त्यांचं वय 4 महिने होणार, तोपर्यंत जर केलं तर ती बोकड 1 नंबर क्वालिटी तयार होते. तर हे आता गाळून झालेलं आहे, तर ही नंतर गाळून झाल्याच्या नंतर आपल्याला हे बॉटलमध्ये भरायचे आहे. आणि बॉटलमध्ये भरून फक्त बॉटलचं जी वरचं लहान मुलाची बॉटल असते त्यावरचं जो निपल असू ना त्याचं कट करायचं निपल जरा, म्हणजे त्यांच्या तोंडात पटापट गेलं पाहिजे, नाहीतर हे जी बर असते ना त्या निपलच्या पुढच्या एक्झिटमध्ये अडकते, त्यामुळे प्रॉब्लेम येतो. तर ती पुढचं बर निपल जरा कट करायचं, त्यामुळे अडकत नाही. आणि कदम ॲग्रो गोट फार्मिंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्हाला माहिती मिळत जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.